हॅपी बर्थडे टू यू. टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आपण आज कुठं जाणार आहोत. आणि आज आपण जाणार आहोत पावना लेकला. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पिंपरी चिंचवडपासून 44 किलोमीटरला पावना लेक कॅम्पिंगसाठी आपण आज जाणार आहोत. चला मग पुढे बघूया आपण. आलोय पवना डॅमच्या इथं कॅम्पेनिंगला. बघू शकता मागचा व्ह्यू सुंदर असं वाटतं. बघू शकता इथे सुंदर असं लाइटिंग केलंय आणि टेंट लावलेत मागच्या साईडला. आणि इकडे राहण्याची सोय केली टेंटमध्ये आणि खाण्यापिण्याची व्यवस्था इकडे ह्या साईडला एक बुफे लावणार आहेत ते. आणि मध्ये डान्ससाठी एक गोल असं रिंगण केलं आणि लाइटिंग आहे त्याच्या साईडला. एक जबरदस्त व्ह्यू बघू शकता तुम्ही बॅक साईडला. व्ह्यू बघू शकता नाईटचं. खूप सुंदर असं वातावरण आहे. इथं एन्जॉय करतात ते मुलं, डान्स वगैरे करतात ते. इकडे डॅमचा व्ह्यू आहे, इकडून पाणी आहे या साईडला सगळं. फुल धिंगाणा चालू आहे यांचं इकडे. बघू दे ना त्यांचं काही, ते काय आपल्या घरचे आहेत का? तू हात काढायचा ना माझ्या विषय नको ना, मी तुला नेत नाही व्यवस्थित. नाही छान हात तो लावू नकोस. नाही मी माझा विश्वास आहे. नीट चल फक्त नीट तू असं बघ ना वरती. तू हात लावू नको, तू कच कर ना अजून वेट.
all are from 90s. 90s के सब. Awesome. Okay. 90s से ही शुरू होता है. Let's go. Come on, you can sing. शाम सवेरे तेरी यादें आती है, आके दिल को मेरे यूं तड़पाती है. ओ सनम मोहब्बत की कसम. थँक्यू